पायथ्यापर्यंत सहज पोचवल अशी सुंदर घाटवाट, सोपा ट्रेक आणि चढाई, भक्कम तटबंदी. कितीही गर्दी झाली तरी प्रत्येकासाठी एक सुंदर कोपरा कोरीगडावर आरक्षित असतो. नमस्कार मित्रांनो, मी विशाल देवरे. आज लोणावळा आणि पाली यांच्यामध्ये असलेल्या आणि सवाष्ण घाटावर बसलेल्या कोरीगडाचा ट्रेक करणार आहे. कोरीगडासाठीचं बेस विलेज असलेल्या पेठ शहापूर गावात मी आता आहे. हा इकडे मागे धुक्यात हरवलेला गड आहे. हा रोड लोणावळ्यावरून पुढे ॲम्बी व्हॅलीकडे जातो आणि हा ट्रेक रूट. कोरी हे कोळी लोकांच्या पोट जातीचं नाव, म्हणून याचं नाव कोरीगड. हा कोर बारस मावळ मुळशी धरणाच्या पश्चिमेकडे आहे. त्यात कोरीगड आणि गडगड येतात. साधारण 20-25 मिनिटं गडासमांतर चालून आपण पायऱ्यांजवळ पोहोचतो. बाजूला असलेल्या ॲम्बी व्हॅलीमधून सुद्धा एक वाट इथपर्यंत येते. या दगडी पायऱ्यांचा चढ अतिशय सोपा आहे. अगदी नवखे ट्रेकर्स, लहान मोठ्या वयाच्या पर्यटकांना आवडेल असा. जानेवारी फेब्रुवारी पायऱ्या अर्ध्या वाटेवर चढून आलो की एक व्ह्यू पॉइंट लागतो. इथं बाजूला असलेल्या ॲम्बी व्हॅली आणि पलीकडे असलेल्या मोरगिरीचा व्ह्यू दिसतो. इथे एक गुफा आहे आणि बाजूला गणेश मंदिर. ट्रेक छोटा असल्याने वर जाण्याची घाई नव्हती. या पायऱ्यांवरून वाहणारं पाणी बघून लोकांना कौतुक वाटतं. माथ्यावर पोहोचण्याआधीच दिसलेलं हे दृश्य पर्यटकांसाठी खूप ओव्हरवेल्मिंग असतं. पेठ शहापूर गावानंतर गडासमांतर वाट आपल्याला
दगडी पायऱ्यांजवळ घेऊन आली आणि त्या संपूर्ण दगडी पायऱ्या चढून आल्यानंतर गड दरवाजाजवळ पोहोचतो. गड माथ्याआधी लागणारा हा गणेश दरवाजा. दरवाजा मोठा आणि सुस्थितीत आहे. या पूर्वाभिमुख दरवाजाच्या संरक्षणासाठी 4 बुरुजांची योजना केलेली आहे. आत पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. वर वाट काटकोनात वळून माथ्यावर जाते. गणेश दरवाजानंतर वरती गडाच्या सर्वोच्च माथ्यावरती पोहोचलोय. सप्टेंबर महिना आहे हा आणि सुनकीच्या फुलांनी संपूर्ण गड बहरलाय. हे मागं महादेवाचं मंदिर. पहिले तिकडे जाऊन नंतर तटबंदीवरून ध्वजस्तंभावरती जाणार. लोणावळा आणि आंबी व्हॅलीमध्ये राहायला आलेल्या पर्यटकांसाठी कुरीगड मोक्याची जागा आहे. सोपी चढाई, आजूबाजूला राहण्या खाण्याची उत्तम सोय. इतर ट्रेकसारखा हा गड थगवणारा नसल्याने लहान मोठ्या सर्व इथे येतात आणि मनसोक्त फिरतात. कुरीगड हा दक्षिणोत्तर पसरलेला आहे आणि गडाला सर्व बाजूंनी तटबंदी आहे. साधारण 1.5 किलोमीटरची ही तटबंदी आहे संपूर्ण. या तटबंदीवरून आता मी उत्तरेकडे असलेल्या बुरुजावरती चाललोय जिथे ध्वजस्तंभ आहे. पुढे तटबंदी ध्वजस्तंभावर घेऊन येते. मध्येच एक पावसाची सर आली आणि गडावरचं धुकं दूर झालं. महादेवाचं मंदिर ते ध्वजस्तंभ ते पुन्हा मंदिर असा लोक फेरा मारतात आणि गड उतरायला घेतात. या बुरुजावरून खाली पेठ शहापूर गाव आणि ज्या वाटेने मी वर आलो ती वाटही दिसते. बुरुजाच्या आजूबाजूला असलेली तटबंदी आणि पायऱ्यांवर लोक तासनतास फोटो काढतात. दक्षिण टोकावरचं ये जा करणारं धुकं आणि मध्येच दिसणारा व्ह्यू आशा लावून जातो. थोडा वेळ अजून थांबावंसं वाटतं. अजून एका वेळेस गड डोळे भरून पाहावासं वाटतं. तटबंदीला संपूर्ण वळसा घालून आता दुसऱ्या टोकाला चाललोय कुरीगडच्या, जिथे कोराई माताचं मंदिर आहे. हे कोराई माताचं मंदिर
आणि मंदिराआधी ही लक्ष्मी तोफ. कोरीगडावरती ज्या काही तोफा आहेत त्यांच्यामधली ही सर्वात मोठी तोफ आहे. गडाच्या दुसऱ्या टोकाला असलेलं कोराई माताचं हे मंदिर. मंदिरासमोर या दीपमाळा आहेत. गडावरती असलेल्या काही वाड्यांचे अवशेष मागे दिसतात. अंबवणे गावातून जर का कोरीगडावरती याल तर हा दरवाजा लागतो. गडाच्या दक्षिण टोकाला असलेली ही एक तोफ. गड किल्ले आणि त्यांना कुरवाळणारं धुकं आपण पावसाळाभर बघतो, पण जेव्हा आश्विनात सह्याद्रीवर सोनकी फुलते तेव्हा युद्ध, रक्तपात आणि संघर्ष बघितलेल्या या गडांना निसर्ग स्वतःच नाजूक प्रेमळ परिसर स्पर्श करतो. मी विशाल देवरे, भेटूया लवकरच.